नमस्कार. मी पोवाडा. पोवाडा हा अस्सल मराठी वाङ्मय प्रकार असून तो 13व्या शतकात उदयाला आला आणि आजही त्याचे महत्त्व टिकून आहे. पोवाडा हा दृकश्राव्य प्रकार आहे. पोवाड्यांचा उल्लेख कीर्तिकाव्यात केला जातो. पोवाडा म्हणजे वीरांच्या पराक्रमांचे, विद्वानांच्या मते बुद्धिमत्तेचे तसेच एखाद्याच्या सामर्थ्य गुण, कौशल्य इत्यादी गुणांच्या काव्यात्मक वर्णन किंवा स्तुतिस्तोत्र म्हणजे पोवाडा. पोवाडा म्हणजे ठासून स्तुती करणे, वीरांच्या पराक्रमांचे, शौर्याचे, धाडसाचे साहसी वर्णन काव्यात करणे होय. पोवाड्याचं गीत योद्ध्यांना उत्साहित करतं आणि संघर्षात धैर्य देतं. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणून शिवाजी महाराजांचं वीरत्व, साहस, धैर्याचं दृष्टिकोन दर्शविते. प्रस्तुत पोवाड्यातून शिवाजी महाराजांचं वीरत्व, पराक्रम, योद्ध्यांचं जीवन प्रस्तुत करते. आहो राजे हो चिर राजे रजीजी, आहो राजे हो चिर राजे रजीजी, आहो राजे हो चिर राजे रजीजी, आहो राजे हो चिर राजे रजीजी. स्वराज्याचे बांधू तोरण संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई मधल्या राजगडात जी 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 जी. अहो राजे हो चिर राजे रजीजी, अहो राजे हो चिर राजे रजीजी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो चिर राजे रजीजी, अहो राजे हो चिर राजे रजीजी. तानाजी मालुसरेला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाग म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाने लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे मुसेर जी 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 जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहाजी जी, मारली घोड्याला जिरहाजी जी. मोडे पण वाकणार नाही असे आपल्या राजाचे म्हणजे शिवछत्रपती महाराजांचे कर्तृत्व आणि मावळ्यांचे